जामखेड तालुक्यातील साकत येथील पाणंद रस्ते योजनेअंतर्गत मंजूर रस्त्याचे बोगस बिले काढण्यात येत आहेत. जे रस्ते झाले त्या रस्त्यांची बिले न काढता न केलेल्या पाणंद रस्त्याची बिले काढण्यात आली असल्याचा आरोप करीत ग्रामपंचायत सदस्य महादेव लक्ष्मण वराट यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं. तहसीलदार योगेश चंद्रे आणि गटविकास अधिकारी प्रकाश पोळ यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. यावेळी रवी सुरवसे, अजय काशीत, कांतीलाल वराट, राजाभाऊ वराट, विठ्ठल वराट, शरद कारले, अजित वराट, विजय वराट आदी उपस्थित होते. माझं नाव महादेव लक्ष्मण वराट, ग्रामपंचायत सदस्य साखर. मौजे साखर येथील पाणंद रस्ते गेल्या महिन्यात ज्यावेळेस पूर्ण यादी त्यामध्ये मंजूर यादी आली त्यावेळेस आपण तहसीलदार, बी डी ओ आणि इंजिनियर यांना आपण अर्ज दिला होता की सदर रस्ते ही साखरमधील 10-12 रस्ते मंजूर असून ते रस्ते योग्य प्रकारे व्हावेत किंवा त्याच्यामध्ये गैरप्रकार बोगस कामे होऊ नयेत. जेवढे काम मंजूर आहे, जेवढं काम केलं आहे तेवढंच ते बिल अदा करण्यात यावं असं आपण 17/6/2022 रोजी अर्ज दिला होता. आणि मग तरी देखील या जे रस्ते मंजूर आहेत साखरमध्ये त्याच्यामध्ये एका रस्त्याचं काम न करता बिल काढण्यात आलं. ज्यावेळी पंचसमिती ऑफिसमध्ये त्या रस्त्याचं काम 10-12 रस्त्याचं काम करून देखील एका रस्त्याचं काम बिल निघालं नाही आणि ज्या एकच रस्त्याचं बिल निघालं, ज्या रस्त्याचं कामच झालं नाही अशा रस्त्याचं अगोदर बिल निघालं, म्हणजे ज्या लोकांनी कामं केले त्या रस्त्याचं बिल निघालं नाही आणि ज्या रस्त्याचं कामच न करता बिल निघालं आहे म्हणून त्यांना विचारणा केली असता त्या ठिकाणची इंजिनियर असतील किंवा ते जे कोणी संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या सांगण्यात आलं की ते आत्ता मंजूर झालं आणि कधी 2 वर्षापूर्वी काम केलं होतं आणि त्या ठिकाणी मुरुम टाकला होता आणि आम्ही आत्ता त्याचं बिल काढण्यात आलं. तर मग त्या ठिकाणी जर 2-2 वर्षापूर्वीची जर बिलं आत्ता निघत असतील तर मग हे एकदम चुकीची गोष्ट आहे. मग आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं होतं की 7 दिवसाच्या आत त्याच्यावर कारवाई व्हावी नाहीतर त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी. साखर येथील ग्रामस्थांनी आज साखर येथील एका पाणंद रस्त्याबाबत त्याचं काम न करता बिल काढल्यासंदर्भात तक्रार दिली होती. तक्रारच्या अनुषंगाने शहानिशा न करता त्याच्यामध्ये बिल अदा केल्याची परत एकदा तक्रार त्यांनी दाखल केली होती. तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याच्यामध्ये बिल अदा केल्याचे दिसून आलेले आहे आणि संबंधित जे अधिकारी आहेत म्हणजे स्थानिक पातळीवरचे जे अधिकारी असतील ते अधिकारी आणि त्यांच्याकडनं जे सचिव आहेत कमिटीचे ते उपविभागीय अभियंता पंचायत समिती बांधकाम यांना दोघांनाही तिघांनाही नोटीस देऊन त्यांचा खुलासा सादर करण्यासंदर्भात नोटीस अगोदरच दिलेली आहे. त्यांचा खुलासा प्राप्त होऊन खुलाशाच्या अनुषंगाने पूर्णपणे चौकशी करून त्याच्यामध्ये जर संबंधित दोषी आढळले तर त्यांच्यावर नक्कीच या ठिकाणी कारवाई करण्यात येईल असं आश्वासन आज या ठिकाणी ग्रामस्थांना दिलेलं आहे आणि प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या लेखी आश्वासनाच्या मागणीनंतर आज त्यांचं उपोषण तात्पुरत्या स्वरूपामध्ये मागे घेतलेलं आहे. भविष्यामध्ये संबंधितांवरती कारवाई केल्यानंतर मग या विषयाचा पूर्णपणे निपटारा प्रशासन म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत. धन्यवाद. दिलेलं आहे परंतु त्याच्यामध्ये कुठल्या गावाचं किंवा पाणंद रस्त्याचं नाव नमूद नसल्यामुळं स्पेसिफिक चौकशी कोणत्या गोष्टीची करावी याचा बोध होत नाही. तर त्याच्या अनुषंगानं तहसीलदार साहेबांनी आणि मी दोघांनी जे खालची ग्रामस्तरीय यंत्रणा आहे आणि पर्यवेक्षक यंत्रणा आहे त्यांना पत्र देऊन चुकीच्या पद्धतीचं कोणतं बिल निघणार नाही याची काळजी घ्यावी अशा सूचना आम्ही लेखी स्वरूपात. जे जे पाणंद रस्त्याबाबत लेखी अर्ज प्राप्त झालेले आहेत त्याच्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी अर्ज प्राप्त झाले त्या त्या ठिकाणी चौकशी करून त्याच्या नंतरच बिल अदा करण्याची कारवाई सुरू आहे. त्याची जी तक्रार प्राप्त झालेली आहे त्याच्या अनुषंगानं समितीचे अध्यक्ष माननीय तहसीलदार साहेब यांनी संबंधितांना कारणे दाखवा नोटिसा बजावलेल्या आहेत. त्या नोटिसांचे खुलासे आणि अहवाल आपल्याला प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी दोषी असेल तक्रारीमध्ये जर तथ्य असेल तर त्या पद्धतीनं जबाबदारी निश्चित करून पुढील कारवाई केली जाईल. प्रतिनिधी नासिर पठाण, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.